स्वागत आहे तुमचं सुजूज रसोईमध्ये। आंब्याचा सीझन म्हटलं की आंब्यांपासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात। तर आज आपण हापूस आंब्यापासून बनवणार आहोत आंबा बर्फी। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। साहित्य बघूया। 2 हापूस आंबे, 2 कप डेसिकेटेड कोकोनट, 1 कप साखर, 1 चमचा तूप, काजू आणि बदाम। प्रथम आपण हापूस आंबे स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेऊया। मग सुरीच्या सहाय्याने आंब्याचा गर काढून घेऊया। आंब्याचा गर आणि साखर एकत्र करून मिक्सरमधून पल्प तयार करून घेऊया। आता इथे आंब्याचा पल्प तयार आहे। ज्या प्लेटमध्ये आपण बर्फी बनवणार आहोत त्या प्लेटला तुपाने ग्रीस करून बाजूला ठेवून देऊया। आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यात 1 चमचा तूप घालूया आणि पल्प घालून व्यवस्थित असं ढवळून घेऊया। पल्प थोडा उकळू लागल्यावरती आपण त्यात डेसिकेटेड कोकोनट घालूया। मीडियम फ्लेम वरती सारण घट्ट होईपर्यंत ढवळत राहूया। तुम्ही बघू शकता सारण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे। गॅस ऑफ करूया आणि आपण तयार करून ठेवलेल्या प्लेटमध्ये सर्व सारण घालून व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया। आता त्यावर काजू बदामचे बारीक तुकडे करून टाकूया। सारण 1 ते 1.5 तास ठेवून देऊया। तुम्ही बघू शकता सारण घट्ट झालेलं आहे। आता आपण सुरीच्या सहाय्याने त्याच्या वड्या पाडूयात। अशा प्रकारे आपली आंब्याची बर्फी तयार आहे।